Hello friends, I am Narwadi Patil and you are welcome to my YouTube channel K2 English Grammar. Today we are going to see the next model auxiliary, that is may. May is used to ask for polite permission and give a formal permission. औपचारिक परवानगी देण्यासाठी व घेण्यासाठी मे वापरले जाते. जेव्हा आपण मे आणि माईट या दोघांमध्ये तुलना करू तेव्हा काही गोष्टी आपल्या लक्षात येणारच आहेत. तर या ठिकाणी औपचारिक परवानगी देण्यासाठी आणि घेण्यासाठी आपण मे वापरतो. फॉर एक्झाम्पल, मे आय कम इन प्लीज. वी हॅव आस्क्ड अ क्वेश्चन. वी आर टेकिंग द परमिशन. मे आय कम इन प्लीज. यस, यू मे. सेकंड, मे आय गो होम नाव. नो, यू मे नॉट. फॉर्मल पद्धतीने आपण प्रश्न विचारला, मे आय गो होम नाव, आणि त्याने फॉर्मल पद्धतीने उत्तर दिले, नो यू मे नॉट, बिकॉज लॉट्स ऑफ वर्क इज देअर अँड सो यू हॅव टू स्टे हिअर फॉर अ लॉंग टाइम इन दिस वे. मे आय बॉरो अ डिक्शनरी. ही मे से यस ऑर नो, इट डिपेंड्स अपॉन द सिच्युएशन. मे आय यूज युअर मोबाईल. यस, यू मे. अशा प्रकारच्या वाक्यात मेचा उपयोग बी अलाउड टू च्या अर्थाने होतो. आता मेचा उपयोग कशा अर्थाने होतो? बी अलाउड टू म्हणजे तुम्हाला एक विशिष्ट गोष्ट करण्याची परवानगी देण्यात येत आहे असा अर्थ आहे. यू मे गो नाऊ याचा अर्थ आहे यू आर अलाउड टू गो नाऊ. यू आर अलाउड टू गो नाऊ म्हणजे तुम्हाला आता जाण्याची परवानगी देण्यात येत आहे. यू मे गो नाऊ, यू आर अलाउड टू गो नाऊ. दिस इज द मीनिंग. सेकंड फंक्शन, इट इज यूज्ड टू एक्सप्रेस अ विश. सदिच्छा दर्शविण्यासाठी मे वापरल्या जाते. बऱ्याच वेळा इच्छा व्यक्त केल्या जाते. वरवरून हो किंवा अंतकरणातून हो सांगता येत नाही. सर्व लोक सदिच्छा देतात, तोंडापुरते देतात. वरून म्हणतात विश यू हॅपी बर्थडे, मनातून म्हणतात कशाला जगलास आजपर्यंत, तेव्हाच काय गेला नाहीस. असे लोक असतात. असो, आपल्याला इतरांची टेंडन्सी पाहण्यापेक्षा आपण आपल्या विषयावर येऊया. मे ही लिव्ह लॉंग. मे ही लिव्ह लॉंग सदिच्छा व्यक्त केली, त्याला दीर्घायुष्य लाभो, दीर्घायुष्य प्राप्त हो. त्याने माझ्यासाठी एवढी चांगली गोष्ट केली, अत्यानंद झाला आणि आनंदाने आपण उद्गारलो, मे ही लिव्ह लॉंग. ईश्वर त्याला दीर्घायुष्य देवो, त्याला उदंड आयुष्य प्राप्त हो. अशा अर्थाने आपण त्याच्यासाठी मे ही लिव्ह लॉंग म्हणून सदिच्छा व्यक्त केली. मे गॉड ब्लेस यू. ईश्वराची तुमच्यावर कृपा हो, ईश्वर तुम्हाला आशीर्वाद देवो, तुम्हाला सुखात ठेवो. अशा अर्थाने मे गॉड ब्लेस यू. वी हॅव यूज्ड मे टू एक्सप्रेस अ विश. मे हिज सोल रेस्ट इन पीस. त्याचा आत्मा म्हणजे शांत, म्हणजे त्याच्या आत्म्यास शांती प्राप्त हो. म्हणजे जिवंतपणी तर प्राप्त झाली नाही, मृत्यूनंतर तरी, कारण हा देह नश्वर आहे, नाशवंत आहे, परंतु आत्मा हा अमर आहे आणि त्या अमर आत्म्यास शांती प्राप्त हो. म्हणून आपण ईश्वराला प्रार्थना करतो. एखादा जवळचा व्यक्ती आहे, नियर अँड डिअर आहे, अँड ही पास्ट अवे दॅट टाइम वी से मे हिज सोल रेस्ट इन पीस. म्हणजे त्याच्या आत्म्यास, त्याच्या मृत आत्म्यास शांती प्राप्त हो असे आपण म्हणतो. मे यू प्रॉस्पर. तुमचे भरभराट हो. आपण एखाद्या वडीलधाऱ्या माणसाच्या पाया पडतो तेव्हा तो म्हणतो छान, असंच कार्य कर जा. मे यू प्रॉस्पर. तुझी भरभराट हो जीवनात, तुला याहीपेक्षा अधिक म्हणजे यश प्राप्त हो. मे यू सक्सीड इन लाईफ. तू जीवनात यशस्वी हो, तुला जीवनात यश मिळो, प्राप्त हो. अशा अर्थाने आपण सदिच्छा व्यक्त केली. आणि एखाद्याचं नुकसान केलं तर सदिच्छाच्या ऐवजी आपल्याला दुसऱ्या वाईट भावनांचा सामना करावा लागतो. मे इज यूज्ड टू एक्सप्रेस अनसर्टेनिटी अँड सरप्राईज. अनिश्चितता, आश्चर्य इत्यादी भाव व्यक्त करण्यासाठी मे वापरतात. हाऊ ओल्ड शी मे बी. एखाद्या अतिशय वृद्ध व्यक्तीच्या बद्दल बोलतो. एवढी म्हातारी आहे ती की कल्पना करूनच पाहिल्याबरोबर वाटते डोळ्याला, मी तर एवढी म्हातारी आजपर्यंत पाहिलो नाही. हाऊ ओल्ड शी मे बी. ती किती म्हातारी असेल, किती वयाची असेल बरे ती. नक्कीच 150, 60, 70 वर्षाची तर असलीच पाहिजे. अशा पद्धतीने जेव्हा आश्चर्याची भावना मनामध्ये येते तेव्हा आपण उद्गारतो हाऊ ओल्ड शी मे बी. किती म्हातारी असेल बरी ती. दिस इज द फर्स्ट टाइम आय हॅव सीन सच अ पर्सन, सो ओल्ड पर्सन इन दिस वेथिंग. हू मे बी देअर. तिथं कोण असेल बरे. भयंकर अंधार आहे,
वेगवेगळे आवाज येतात, कशाचं तरी हालचाल जाणवते, भुयार आहे आणि त्या ठिकाणी काहीतरी असावी. हु मे बी देअर, तिथे कोण असेल बरे. कधी कधी कुजबुजल्याचा आवाज येतो. आश्चर्य व्यक्त केलं. नेक्स्ट यूज, मे इज यूज्ड टू एक्सप्रेस नियर पॉसिबिलिटी. जवळची शक्यता दर्शविण्यासाठी मे वापरतात. आणि दूरची पॉसिबिलिटी दाखवायची असेल, रिमोट पॉसिबिलिटी दाखवायची असेल तर माईट वापरतात. दिस इज डिफरन्स बिटवीन मे अँड माईट. माईट आणि मे. मेचं भूतकाळ माईट आहे, शालचं भूतकाळ शूड आहे, विलचं भूतकाळ वूड आहे, कॅनचं भूतकाळ कुड आहे. मग त्या दोन्हीमध्ये थोडा थोडा फरक असणारच. आता मेचा हा उपयोग पाहू. इट मे रेन टुडे. इट मे रेन टुडे, आज पाऊस पडण्याची शक्यता आहे, जवळची शक्यता आहे. आभाळ वगैरे म्हणजे क्लाउड्स वगैरे सर्व आकाशात दिसतात. अँड इट इज ब्लोईंग द ब्रीज, थंड हवा वाहत आहे. दॅट टाइम वी कॅन एक्सपेक्ट इट मे रेन टुडे, आज पाऊस पडण्याची शक्यता आहे. यू मे पास द एक्झाम, तुम्ही परीक्षा पास होऊ शकता. बऱ्यापैकी लक्ष दिलेलं आहे आजकाल तुम्ही, आणि त्या व्यतिरिक्त तुम्हाला क्लास पण होता, म्हणून यू मे पास द एक्झाम, तुम्ही परीक्षा पास होऊ शकता, शक्यता आहे अशा अर्थाने, दाट शक्यता आहे पास होण्याची. द वॉटर मे कम टू एंड सून, पाणी लवकरच संपेल, दुसरी काहीतरी व्यवस्था करा. द वॉटर मे कम टू एंड सून, जवळची शक्यता दर्शविण्यासाठी आपल्याला ह्या गोष्टीची चिंता वाटायला लागली. युअर अंकल मे कम टुडे, आज तुझे काका येऊ शकतात, म्हणून जी काही व्यवस्था करून ठेवायची ते ठेवावी. इट मे बी ट्रू, कदाचित ते सत्य असू शकते. मे बी ट्रू, मे नॉट बी ट्रू असं आपण वापरतो. म्हणजे शक्यता आहे, नाही असं म्हणता येत नाही, तेही खरं असू शकते. म्हणून आपण अगदी झटक्यात नाकारायचं नाही. त्याच्या पुढील उपयोग पहा. मे इज यूज्ड टू एक्सप्रेस पर्पज, उद्देश व्यक्त करण्यासाठी आपण मे वापरतो. शी टेक्स कोचिंग सो दॅट शी मे सक्सीड, ती कोचिंग क्लासेस चालवते कारण ज्या योगे तिला यश मिळेल, जीवनात यशस्वी होईल याच्यासाठी ती क्लास चालवते. क्लास का चालवते? जीवनात यशस्वी होण्यासाठी. वी ईट सो दॅट वी मे लिव्ह, वी ईट आपण खातो कशासाठी? सो दॅट वी मे लिव्ह, आपल्याला जगता यावं म्हणून जगण्यासाठी आपण खातो. दिस इज द पर्पज. पर्पज ऑफ ईटिंग इज टू लिव्ह. पर्पज ऑफ टेकिंग क्लासेस इज टू सक्सीड इन लाईफ. In this way, we have seen different uses of may. And in the next video, let us see the modal auxiliary might.